नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन झालटे पाटील. या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य लोकांना कायदा याविषयी थोडंसं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. तर गेल्या वेळेस मी खून या प्रकरणाबद्दल आपल्याला थोडीशी माहिती दिलेली होती. आज मी आपल्याला खुनाचा प्रयत्न या संदर्भामध्ये थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भारतीय दंडविधानामध्ये ज्याला IPC असं म्हटलं जातं, याच्यामध्ये 2 प्रमुख कलमं आहेत. त्याच्यापैकी एक खून आणि दुसरं आहे खुनाचा प्रयत्न करणे. तर खुनाचा प्रयत्न या संदर्भामध्ये 307 या कलमामध्ये त्याचं व्याख्या दिलेली आहे. याच्यामध्ये जी काही व्यक्तीची कृती असते ती कृती ही सगळ्या परिस्थितीमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये जर खून झालाच असता, जर तो व्यक्ती ज्याच्यावरती हल्ला झालेला आहे असा व्यक्ती तो त्या हल्ल्यातून वाचतो, तेव्हा त्याला खुनाचा प्रयत्न असं म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीचा, जो मारणारा व्यक्तीचा उद्देश हा महत्त्वाचा आहे. उद्देश म्हणजे त्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्यावरती हल्ला केला असेल तर अशा, आणि त्या हल्ल्यातून ती व्यक्ती वाचली असेल तर अशा परिस्थितीमध्ये खुनाचा प्रयत्न या कलमाखाली त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. आता भारतीय दंडविधानामध्ये या संदर्भामध्ये 307 नावाचं एक कलम आहे. त्याला 2 प्रकारच्या शिक्षेची तरतूद केलेली आहे. पहिली शिक्षेची तरतूद म्हणजे समजा एखाद्या जी व्यक्ती आहे, खुनी हल्ला झालेला व्यक्ती आहे, तिला जर कुठल्याही पद्धतीची इंजुरी झाली नसेल, जखम झाली नसेल, परंतु तरीही त्याच्यावरती तो खुनी हल्ला झाला असेल, अशा परिस्थितीमध्ये त्याला 10 वर्षापर्यंतची शिक्षेची तरतूद केलेली आहे आरोपीला. आणि जर समजा खुनी हल्ला झाला असेल आणि त्यातून ती व्यक्ती बचावली असेल आणि त्यांना तशा पद्धतीने जखमा झालेल्या असतील तर त्यामध्ये आरोपींना साधारणपणे लाईफ आणि डेथ सेंटेन्सची तरतूद केलेली आहे. आता एखादं उदाहरण द्यायचं म्हटलं तर समजा एखाद्या व्यक्तीला जर समजा फायरिंग केलं असेल, त्याच्यावरती गोळीबार केला असेल आणि त्या व्यक्तीने ती गोळी समजा हुकवली असेल, अशा केसमध्ये पण 307 कलम लागतं. कारण ज्या व्यक्तीने गोळीबार केलेला आहे त्या व्यक्तीचा उद्देश हा समोरच्या व्यक्तीला मारण्याचाच होता, फक्त ती गोळी त्याला लागली नाही. जर ती लागली असती त्याचा सगळ्या परिस्थितीमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा मृत्यू झाला असता. म्हणून 307 मध्ये जखम होणं ही गोष्ट गरजेची नाही आहे. त्याचा उद्देश, आरोपीचा उद्देश हा महत्त्वाचा असतो. वरील उदाहरणामध्ये ती गोळी जर त्या व्यक्तीला लागली असते तर त्या व्यक्तीचा मृत्यू हा झालाच असता. म्हणून या केसमध्ये की त्या व्यक्तीला जरी ती गोळी लागली नसेल तरी आरोपींवरती 307चा गुन्हा दाखल होतो. आणि त्याच दुसऱ्या केसमध्ये जर त्या व्यक्तीला ती गोळी लागली आणि त्याच्यामध्ये त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केला असताना त्याचा जीव वाचला, अशा केसमध्ये पण 307 कलम लागतं. परंतु या दोन्ही उदाहरणामध्ये, पहिल्या उदाहरणामध्ये जखम न झाल्यामुळे आरोपींना 10 वर्षापर्यंत शिक्षा कोर्ट देऊ शकतं. आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला गोळी लागल्यामुळे तिला जखम झालेली आहे, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कोर्ट त्या व्यक्तीला, आरोपींना लाईफ किंवा फाशीची शिक्षा देऊ शकते. तर ही झाली होती तरतूद. आता या संदर्भामध्ये जामिनाची तरतूद आहे का नाही या संदर्भामध्ये पण आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. याच्यामध्ये 307 म्हणजे खुनाचा प्रयत्न करणं, याच्यामध्ये फक्त सत्र न्यायालयाला या केसमध्ये जामीन देण्याचा अधिकार असतो. दुसरी गोष्ट की जामीन हा 2 वेळेस साधारणपणे FIR वरती, म्हणजे FIR दाखल झाल्यानंतर आणि नंतर चार्जशीट दाखल झाल्यानंतर अशा 2 वेळाही तो जामीन मांडता येतो. तसेच परिस्थितीमध्ये जर बदल झाला असेल तर आणि त्या परिस्थितीमधल्या बदलाप्रमाणे देखील जामीन मांडता येतो. या संदर्भामध्ये कोर्ट सगळे पुरावे, आरोपीच्या विरोधात काय पुरावे आहेत, तपास पूर्ण झालेला आहे का नाही, अशा पद्धतीचे आणि पूर्वी गुन्हे गेले आहेत का नाही, जो जखमी आहे ती व्यक्ती बाबा त्याच्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालेली आहे का नाही, कलम वाढवण्याची शक्यता आहे का नाही, या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आरोपींना जामीन देऊ शकते. सविस्तर अशी माहिती आपण पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. थोड्याच अवधीमध्ये आपण परत पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटूया. नमस्कार.